नमस्कार सर्वांना, पूनम फूडकट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण पौष्टिक असा दुधी भोपळ्याचं थालीपीठ बनवणार आहोत। त्यासाठी आपण सुरुवात करून घेऊयात। काय काय लागणार आहे तशी प्रोसिजर आपण करून घेऊयात। प्रोसिजर स्टार्ट करूया। मी हाफ कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्याच प्रमाणात आपल्याला बाकीचे पण पीठ घेणार आहे। मी हे बाजरीचं पीठ आणि सगळ्यांचं प्रमाण सेमच ठेवायचे आपल्याला। हे गव्हाचं पीठ आणि आपलं डाळीचं हरभरा डाळीचं पीठ। तर आपल्याला आता हिरवी मिरची घेतलेली आहे मिक्सर मध्ये बारीक करून, तुम्हाला चॉप पाहिजे असेल तर तशी तुम्ही टाकू शकता। आलं लसणाची पेस्ट, चवीनुसार मीठ, हा काळे मिरी पुडीचा पावडर आहे, ही पौष्टिक असते चांगली। ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर, लाल तिखट, थोडासा ओवा असा हातावरती रब करून टाकायचा। मेथीचं, कोथिंबीर चिरून, आणि हे सगळं झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला हा दुधी भोपळा आपण घेतलेला आहे तो व्यवस्थित चिरून घ्यायचा। सगळ्यात शेवटी जर स्टार्टिंगला जर तुम्ही हा चिरून ठेवला तर तो काळा पडतो, त्यामुळे आपण आता चिरून ह्याच्यातच घ्यायचा डायरेक्ट। अशा पद्धतीमध्ये चिरायचा। ज्या प्रमाणात तुम्हाला दुधी भोपळा वापरायचा आहे त्या प्रमाणात तुम्ही हा भोपळा चिरून घ्यायचा। हा भोपळा चिरून घेतलेला आहे। आता आपण मळून घेऊयात। हे पीठ मळून घेऊयात। शक्यतो भोपळ्याचं थालीपीठ करताना आपल्याला पाण्याची गरज नसते, जर शक्यतो लागलंच तरच टाकायचं। आता ते तुम्ही भोपळा किती प्रमाणात टाकताय त्याच्यावर ते पाणी टाकायचं का नाही ते डिपेंड असतं। आता मी तर थोड्याच प्रमाणात घेतला होता, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी यूज करणार आहे। लागेल तसं हळूहळू घ्यायचं। मिक्स करायमध्ये आपलं पीठ मळून झालेलं आहे। जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही मळायचं। ते आपल्याला हाताने थापता येईल ह्या प्रमाणामध्ये मळून घ्यायचं। आता आपण ह्याला 5 मिनिटं रेस्ट देऊ आणि मग आपण हे भाजून घेऊयात। झालेले आहेत पिठाला रेस्ट देऊन। आता मी ह्या पद्धतीमध्ये 3 गोळे बनवले आहेत। चपातीला बनवतो त्या साईजचेच बनवायचे आणि थोडंसं इथं पाणी घेतलेलं आहे, थालीपीठ करताना लागतं ते। आता आपण आधी गॅस चालू करून पॅन गरम करायला ठेवूया। कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, शक्यतो कॉटनचाच घ्यायचं कपडा। त्यानंतर इथे थोडंसं पाणी घ्यायचं जेणेकरून आपलं पीठ चिटकलं नाही पाहिजे। आणि दोन्ही बाजूने ह्या गोळ्याला पाणी लावायचं आणि हलकंसं पाणी घ्यायचं आणि असं फक्त थापायचं। सेम प्रोसिजर आहे जे आपण थालीपीठाला करतो तसंच व्यवस्थित थापून घ्यायचं पातळ असं। हाताला जर पीठ चिटकत असेल तर लगेच पाणी घ्यायचं। कडा वगैरे व्यवस्थित पातळ करून घ्यायच्या। अतिशय पौष्टिक असा दुधी भोपळ्याचा हा थालीपीठ आहे, नक्की ट्राय करा। या थालीपीठाला असे होल्स करून घ्यायचे जेणेकरून आपण भाजताना आपल्याला ह्याच्यामध्ये तेल सोडता येतं। आता पॅन मध्ये थोडंसं मी बटर घेतलेलं आहे, या ठिकाणी तुम्ही तूप घेऊ शकता। टाकलेल्या ह्याच्यात व्यवस्थित पॅनला असं लावून घ्यायचं, गॅस मिडियम करायचा। त्यानंतर आपण हे घेतलेलं आहे ते असं ह्याच्यावरती टाकायचं व्यवस्थित। 2 मिनिटं ठेवायचं, त्याच्यामध्ये आपण बटर लावून घ्यायचं ह्या साईडला। भाजून झालेली आहे। आता आपण पलटी करू, दुसरी बाजू सेम त्याच मिनिटापर्यंत भाजून घ्यायची। दोन्ही बाजूने आपल्याला खमंग भाजून घ्यायची। बाजूने अजून खमंग भाजून घेऊ। आणि हा जे थालीपीठ आहे ते लहान मुलांसाठी खूप अतिशय पौष्टिक असं आहे आणि वेगळं पण होतं लहान मुलांना। आता आपण ह्याच पद्धतीमध्ये बाकीचे 2 काढून घेऊ। त्यानंतर आपण दह्याची चटणी कशी बनवायची त्याची प्रोसिजर बघू। ते आपल्याला भाजून व्यवस्थित खमंग झालेले आहेत। आता ह्याच्यासोबत दह्याची चटणी खूप छान लागते,
ते आता आपण दह्याची चटणी बनवून घेऊ। आता आपण 1 वाटी दही घेतलेलं आहे। आता आपल्याला याला फोडणी द्यायची, तर आपण फोडणी देऊया। त्यासाठी थोडंसं तेल घेऊ, 1 चम्मच तेल गरम करू। गॅस थोडासा मोठा करायचा, फोडणी तडतडली पाहिजे मस्त। हे जिरं मोहरी, कढीपत्त्याची पानं, बारीक केलेल्या मिरच्या ऑप्शनल आहेत। गॅस बंद करायचा आणि आपल्या दह्यामध्ये टाकायचं। आणि मीठ टाकायचं, कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। पिठासोबत ही दह्याची चटणी खूप छान लागते। आता आपल्या दोन्ही डिशेस बनवून झालेल्या आहेत, आपण खाण्यासाठी